नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, कांदा आपला 55 ते 60 दिवसात झाला असेल, म्हणजे साधारणपणे 1.5 ते 2 महिन्याचा झाला असेल। या अवस्थेमध्ये आपला कांद्याचा जो पोगर असेल किंवा आपण दांडा म्हणूया त्याला, तो जर होत नसेल तर काय करावं लागेल, तर यासाठी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे। त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आहे। आणि तुम्ही जर या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईबर करायचं आहे आणि हा बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवरती ठेवायचं आहे, कारण जो नवीन व्हिडिओ येणार आहे हा पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल। मित्रांनो, व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत बघितल्यानंतर याच्यामध्ये काय काय सोल्युशन दिले आहेत तर ह्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे। आणि दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच लाईक करा आणि काही कमेंट द्यायचे असेल, काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर तुम्ही आपल्या या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता। तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो, आपला कांदा 50 ते 60 दिवसात झाला असेल पण आपला पातीचा पोगर म्हणा किंवा दांडा म्हणा जर होत नसेल तर काय सोल्युशन दिले पाहिजे, तर या सोल्युशनवरती हा स्पेशल फक्त आजचा व्हिडिओ हा आपल्यासमोर मांडणार आहे। तर मित्रांनो, यामध्ये सर्वात जास्त पोगर होण्याचा कालावधी असतो त्या सिच्युएशनला, त्या पिरियडला आपल्याला सर्वात जास्त स्फुरद आणि पोट्याची गरज असेल। तर यामध्ये आपण 0-52-34 या ठिकाणी वापरू शकता, त्याचबरोबर आयसीएलचं 0-28 आहे। त्याच्यानंतर ना बऱ्याचशा मार्केटमधील ज्या ग्रेड आहेत या ठिकाणी आपण वापरू शकता, ज्यामध्ये स्फुरद आणि पोटॅश आहे, 0-37-37 आहे, 0-42-47 आहे, 0-44-40 आहे। लिक्विड फॉर्म मधलं असेल तर फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त पीके म्हणून एक ग्रेड आहे। मार्केटमध्ये अशा भरपूर ग्रेड आहे, कधी आपण या सिच्युएशनमध्ये या काळामध्ये आपण वापरू शकतो। मित्रांनो, सर्वात जास्त स्फुरद आणि पोटॅश जर गेला तर आपला पाथीचा दांडा किंवा पोगर म्हणूया त्याला, हा चांगल्या पद्धतीने वाढणार आहे। आणि ज्यावेळेस पाथीचा दांडा पोगर ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस आपल्या पाथींची संख्या सुद्धा ही वाढणारी दिसणार आहे आपल्याला। त्यासाठी आपल्याला स्फुरद आणि पोटॅश युक्त जी खतं आहेत जी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, जसं मी आता आपल्याला सांगितलं की जी कोणकोणत्या अवेलेबल आहेत, त्या स्फुरद आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर आपल्याला या साधारणपणे 1.5 महिन्यापासून आपल्याला पुढे करायचा आहे, 1.5 ते 2 महिन्यापासून पुढे करायचा आहे। हे सिच्युएशन वापरल्यानंतर आपल्याला जो कांदापातीचा जो पोगर असेल किंवा दांडा असेल हा आपल्याला निश्चितच या ठिकाणी वाढणारा दिसणार आहे। त्याचबरोबर आपण न्यूट्रिशनला त्याच्याबरोबर आपण मायक्रोटॉक्स सुद्धा देऊ शकतो किंवा या प्रकारचा आपण सल्फरचा सुद्धा या ठिकाणी वापर करणार आहात। वापर जर केला तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी आपल्या पिकाला जे न्यूट्रिशन अपटेक होण्याचा जो आहे, सल्फर हा आपल्याला पोटॅश अपटेक अवेलेबल करून देण्याचं काम करतो, त्यासाठी सुद्धा आपण हा सल्फर वापरू शकतो। अशा पद्धतीने जर आपण जर त्याचा वापर केला तर निश्चितच आपला कांद्याची पात म्हणा किंवा दांडा म्हणूया किंवा मान म्हणूया ती चांगल्या पद्धतीने आपल्याला झालेली दिसून येणार आहे। त्यासाठी आपल्याला जे वेळचे शेड्यूल आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरणं फार फायदेशीर ठरणार आहे। अशा पद्धतीने जर आपण वापरलं तर आपला कांद्याच्या पातीचा जो देठ आहे किंवा जो आपण त्याला मान म्हणूया किंवा जो दांडा आहे तो चांगल्या पद्धतीने होईल। आणि निश्चितच जेवढा तुमचा दांडा चांगल्या पद्धतीने होईल तेवढं त्याचे खालचे आवरण म्हणजे त्याला आपण साईज म्हणूया तेवढ्यापर्यंत तो चांगला झालेला पण दिसून येणार आहे। त्यासाठी आपण स्फुरद आणि पोटॅशयुक्त जी खते आहेत ते आपल्याला वापरणं फार फायदेशीर ठरणार आहे। स्फुरदयुक्त आणि पोटॅशयुक्त खतं असेल किंवा लिक्विड स्वरूपातील लिक्विड पण असेल तर आपण दोन्ही पण वापरू शकता। यामध्ये आत्ता नवीन टेक्नॉलॉजीमध्ये जे नॅनो टेक्नॉलॉजी आधारित आहेत किंवा ऑक्साईड फॉर्ममधील आहेत किंवा सल्फेट फॉर्ममधील आहेत, सल्फेट फॉर्मला थोडंसं घ्यायला उशीर लागतो पण ऑक्साईड फॉर्म हा लागू पडणार आहे, त्याबरोबर आपल्याला ही खतं वापरणं गरजेचं आहे। आणि दुसरी एक गोष्ट मित्रांनो, जी वॉटर सोल्युबल जी आपण खतं वापरणार आहात जी स्फुरदयुक्त आणि पोटॅशयुक्त ती आज बाजारभावाच्या दृष्टीने थोडीशी महाग झालेली आहे, त्याचा योग्य तो विचार करून योग्य ते शेड्यूल बसून आपण कशा पद्धतीने करता येईल ते आपण केलं तर आपल्याला निश्चितच या ठिकाणी फायदा होईल।
आज जवळजवळ 52-34 म्हणा किंवा 0-28 म्हणा, यांच्या ज्या ग्रेड आहेत ह्या मार्केटमधील यांचे रेट वाढलेले आहेत. त्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत राहतात, त्याच्यामध्ये नॅनो टेक्नॉलॉजी आहेत, ऑक्साईड फॉर्ममध्ये आहेत. कुठल्याही एका कंपनीचं जर चांगलं प्रोडक्ट जर वापरलं आपण, तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा हा झालेला दिसून येईल. साधारणपणे एकरी कंपनीचं प्रमाण आहे 1 लिटरपर्यंत, 1 ते 2 लिटरपर्यंत आहे. प्रत्येक कंपनी वाईज वेगवेगळे शेड्यूल आहे. ते जर आपण वापरलं तर निश्चितच आपल्या मालामध्ये, पिकामध्ये आणि साईजमध्ये सुद्धा बदल झालेला दिसून येईल. असं जर शेड्यूल आपण केलं तर आपला खर्च सुद्धा कमी होईल, असं मी या ठिकाणी आपण अपेक्षित धरूया. लिक्विड स्वरूपातलं चांगल्या पद्धतीने वापरा, अवेलेबल स्वरूपात आहे, लगेच अवेलेबल होऊन जाईल. पिकाची जो पोगर आहे, दांडा आहे, तो होण्यासाठी फार मदत होणार आहे. आणि स्फुरद आणि पोटॅशयुक्त केल्यामुळे थोडेसे खाली साईजला सुद्धा मदत होणार आहे. मदत झाली का जो आपला मालातील जे आवरण आहे, जे कवच आहे, त्याला सुद्धा आपला बराचसा फरक पडणार आहे. त्यामुळे शक्यतो मित्रांनो, योग्य रेट पाहून, योग्य जो विचार करून आपण चांगल्या पद्धतीने कराला अशी अपेक्षा मी या ठिकाणी धरतो. आणि मित्रांनो, निश्चितच हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा. आणि हा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पुढील आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा पाठवू शकता. मित्रांनो, काही अडचण आली असेल तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मला सांगू शकता. धन्यवाद.